त्यांनी दिलेला आहे। मोहियावर थेट हल्लाबोल त्यांनी केलेला आहे। औरंगाबादमधला हा भाजपचा जलाक्रोश मोर्चा नाहीये, तर इथल्या नागरिकांचा जलाक्रोश मोर्चा आहे। आणि या मोहियानं फक्त आश्वासनं इथल्या नागरिकांना दिलेली आहे। त्यामुळे जोपर्यंत इथला पाणी प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील, तोपर्यंत आमचे मोर्चे सुरूच राहतील। गोपीनाथ मुंडे असताना मोर्चा करून या ठिकाणी सत्ता बदल केला होता। औरंगाबाद शहरामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेला हा मोर्चा सध्या पैठण गेट परिसरातल्या मार्केटमधून पुढे जात आहे। आपण बघू शकता की या टोकापासून ते त्या टोकापर्यंत सगळीकडे नागरिकांची गर्दी झाली असल्याचं पाहायला मिळतं आहे। असंख्य लोक या मोर्चात सहभागी झालेले आहेत आणि हा जो मोर्चा आहे तो सध्या गुलमंडीवरून महापालिकेवरती जाणार आहे। जवळपास अर्ध्या तासाच्या आतमध्ये हा मोर्चा महापालिकेवर पोहोचलेला असेल आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा सुद्धा होणार आहे। ही सभा झाल्यानंतर मात्र या ठिकाणी औरंगाबाद शहराच्या राजकारणाला ऐतिहासिक कलाटणी मिळण्याची शक्यता सुद्धा बोलवून दाखवली जात आहे। आणि आपण बघू शकता की हा सगळा परिसर जो आहे तो गर्दीने फुलून गेलेला पाहायला मिळतो आहे। देवेंद्र फडणवीस यांच्या ह्या मोर्चावरती शिवसेना आणि एमआयएमकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी करण्यात आली होती। मोर्चा काढण्याच्या पूर्वी आम्ही पाणीपट्टी कमी केलेली आहे, तुम्ही गॅस कमी करणार का, असे सगळे सवाल विचारले गेले होते। मात्र या कुठल्याही प्रश्नाला अजिबात विचलित न होता भारतीय जनता पार्टीने हा भव्य दिव्य मोर्चा या ठिकाणी काढला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे। या मोर्चामध्ये असंख्य महिला ज्या आहेत त्या हंडे घेऊन आपल्या डोक्यावरती मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि अत्यंत संत गतीने हा जो मोर्चा आहे तो पुढे पुढे सरकत असताना पाहायला मिळतो। स्वतः देवेंद्र फडणवीस सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या सगळ्या नागरिकांबरोबर या गाडीमधून महापालिकेच्या दिशेने चालत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे। औरंगाबाद शहरातल्या पाण्याचा प्रश्नाचा जर विचार केला तर गेल्या 20 ते 25 वर्षापासून औरंगाबाद शहराच्या घशाला कोरड लागलेली आहे। मात्र औरंगाबाद शहराला पाणी पुरवठा करणारं एक मोठं धरण जे आहे त्या औरंगाबाद शहराच्या उशाला आहे। जायकवाडी धरणाची क्षमता ही तब्बल 102 TMC आहे। हे धरण ज्या वेळेला 0% होतं, मृत साठ्यामध्ये जातं, तेव्हा सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी जायकवाडी धरण औरंगाबाद शहराला 2 वर्ष पाणी पुरवू शकतं। इतकं मोठं धरण असून सुद्धा औरंगाबाद शहराच्या घशाला कायम कोरड आहे। औरंगाबाद शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी यापूर्वी सुद्धा समांतर नावाची एक योजना आणली होती। त्या योजनेचं अनेक वर्ष काम सुद्धा सुरू होतं, मात्र ती योजना अत्यंत वादग्रस्त ठरली होती। औरंगाबाद शहरातल्या नागरिकांवरती पाणीपट्टीचा प्रचंड भार टाकणारी ती योजना ठरणार होती। त्यामुळे अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षांनी सुद्धा या योजनेला कडक विरोध केला होता। अनेक राजकीय पक्षांनी, आमदारांनी, स्थानिक आमदारांनी या योजनेला विरोध केल्यानंतर प्रचंड मोठ्या विरोधानंतर ही योजना 2019 साली रद्द करण्यात आली। ही योजना रद्द झाल्यानंतर पुन्हा एकदा औरंगाबाद शहरासाठी पैठणवरूनच पाणी पुरवठा करणारी 1680 कोटी रुपयाच्या योजनेला मंजुरी देण्यात आली। ही मंजुरी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना देण्यात आली होती। मात्र पुन्हा सत्ता बदल झाला आणि त्या योजनेला स्थगिती देण्यात आली आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा एकदा 1680 कोटी रुपयाची नव्याने या योजनेला मंजुरी दिली। मात्र भाजपकडून हा आरोप सातत्याने केला जातोय की 1680 कोटी रुपयाच्या या योजनेसाठी चालढकल करण्यात आली आणि तब्बल वर्षभर ते 1.5 वर्षभर या योजनेला वर्क ऑर्डर देण्यात आली नाही। त्यामुळे प्रत्यक्ष काम करायला उशीर झाला। त्यामुळे आता औरंगाबाद शहराला आणखीन 3 ते 4 वर्ष तरी पाणी मिळू शकणार नाही, अशा स्वरूपाची आरोप जो आहे तो भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय। दुसरीकडे शिवसेनेकडून मात्र या ठिकाणी या योजनेसाठी गतीने काम सुरू केलं होत असल्याचं या ठिकाणी आवर्जून सांगितलं जातंय। मात्र परिस्थिती जर पाहिली तर अजूनही औरंगाबाद शहराच्या पाण्याचा प्रश्न कठीण झालेला आहे। रावसाहेब दानवे स्वतः आपल्या बरोबर आहेत। दादा, काय सांगाल, मोठ्या संख्येनं तुम्ही या हा जनतेचा आवाज आहे। मोर्चा जरी भारतीय जनता पक्षानं काढला तरी या मोर्चामध्ये सहभागी झालेले जे लोक आहेत ते समस्त संभाजीनगरवासी आहे। हा जनाक्रोश मोर्चा आहे, जनतेचा हा असंतोष आहे आणि हा असंतोष जे काही राज्यकर्ते आहेत त्यांच्या विरोधामध्ये हा असंतोष आहे। मला असं वाटतं या मोर्चाची दखल घेऊन या राज्य सरकारनं देवेंद्रजीच्या काळात जी 1680 कोटी रुपयाची योजना मंजूर झाली होती तिला त्वरित मान्यता देऊन कामाला सुरुवात करावी। उत्स्फूर्त गर्दी झाली आहे मोर्चामध्ये, त्याच्याबद्दल काय सांगाल? लोक स्वयंस्फूर्तीने आलेले दिसत आहेत मोर्चात। हा मी सांगितलंय की नेतृत्व फक्त भारतीय जनता पार्टीचे नेते करतायत, परंतु मोर्चामध्ये आलेले जे आहेत
ते समस्त संभाजीनगरवासी आहे. महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसतोय. कारण याची जळ महिलांनाच पोहोचती. घरकाम त्यांना करावं लागतं, घरामध्ये पाणी त्यांना आणावं लागतं. 5-5 किलोमीटर जाऊन जर पाणी भेटत नसल तर या महिलाशिवाय कोण येणार मोर्चामध्ये? बरं, आता खरं तर शिवसेनेचे काही लोक गस्त घालत होते आमदार आणि म्हणले होते काही जर दुर्घटना घडली तर आम्ही सज्ज आहोत. या मोर्चामध्ये कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडणार नाही. दुर्घटनेची वाट त्यांनी पाहू नये. दुर्घटना घडन ती सत्ता परिवर्तनाची दुर्घटना घडन त्यांच्या दृष्टीनं. हा मोर्चा केवळ आणि केवळ पाण्यासाठी दुर्घटना घडण्यासाठी. मोर्चानंतर पुढे काय असा प्रश्न उपस्थित होतो. मोर्चानंतर याला उत्तर दिलं पाहिजे शिवसेनेनं की पाणी पुरवठा योजना मंजूर करून संभाजीनगर वासियांना पाणी दिलं पाहिजे. हा त्याच्यावरचं उत्तर आहे. पण हे आंदोलन असंच पाणी मिळेपर्यंत सुरू राहील का सर्वसामान्य औरंगाबाद? आता हा विषय पाण्याचा भाजपनं हातात घेतलेला आहे. जेव्हा जेव्हा कधी अशा प्रकारचा संघर्ष करण्याची पाळी येईल तेव्हा भाजप हा संघर्ष सतत चालू ठेवेल. ही जी गर्दी पाहून शिवसेनेला धडकी बसली असेल का? शिवसेनेला धडकी आज नाही, 8 दिवसापासून बसली. लोकांचा प्रतिसाद पाहून आणि मोर्चा नंतर तर ते झोपणार नाही आज रात्रभर. बरं, पण सत्ता परिवर्तन होईल औरंगाबाद पालिकेत. आमचा आजचा मुद्दा सत्ता परिवर्तनाचा नाहीये. आमचा आजचा मुद्दा पाणी मिळालं पाहिजे याचा आहे. आता पुढचं काय असणार आहे, यापुढे कसं आंदोलन? बघू सरकार काय स्टेप घेतंय त्याच्यावर आमची पुढची दिशा ठरण. राजकारण आहे असं सांगितलं जातं तुमच्या. आम्ही प्रत्येक गोष्टीत राजकारण करत नाही. त्यांनी याचं उत्तर द्यावं की 8 दिवसाला जर पाणी मिळत नसेल 8 दिवसापर्यंत आणि त्याचा जर आवाज आम्ही उठवत असेल, याला जर ते राजकारण म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांचा दृष्टिकोन चांगला नाही. जलील जो आरोप केला की हे एक शक्ती प्रदर्शन आहे. शक्ती आता काही कुठल्या निवडणुकांनी शक्ती प्रदर्शन करणार. जगभर शिवसेनेचे नेते आहेत, आमदार आहेत, इथल्या जनतेनं तरी पाणी प्रश्न का सोडू शकत या जिल्ह्यानं शिवसेनेला आमदार दिलेत, या जिल्ह्यानं शिवसेनेला महापालिका दिली आणि असं असताना सुद्धा जनतेच्या अपेक्षा ते पूर्ण करू शकले नाहीत. नाही? निश्चितच आपण पाहतोय की